अहिल्यानगर महापालिकेच्या महापौर ज्योती गाडे यांनी महापालिकेच्या शाळेला अचानक भेट दिली। शिक्षकांकडून शाळेतील समस्या जाणून घेत विद्यार्थ्यांशी त्यांनी संवाद साधला। तसंच पालिका शाळांमधील विद्यार्थ्यांची संख्या वाढवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितलं। तर इथं शिक्षकांना शिकवताना पाहून मला पण शिकवण्याचा मोह आवरला नाही, म्हणून मुलांना एक छोट्या स्वरूपात एक शिवाजी महाराजांची आपण त्यांना माहिती सांगितली आणि अतिशय छान रिस्पॉन्स येते आहे। आणि येथे शाळेची परिस्थिती आता खूप दयनीय झाली आहे। मुलांना खेळण्यासाठी ग्राउंड पण नाहीये। मी आता शिक्षकांशी बोलले का तुम्हाला ज्या काही सुविधा लागतील किंवा ग्राउंड लागतील ते आपण येत्या 1 महिन्यात 2 महिन्यातच आपण त्यांना देणार आहे, जेणेकरून पालिकेच्या शाळांची पटसंख्या वाढण्यास कुठेतरी मदत होईल।